Para
आहे ना आम्हाला.
परिवर्तन सदस्य सचिव अध्यक्ष माणसाहेब आपण झालेला आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं. त्यांना मी चांगली विनंती करतो की स्टेजवर यायचं. माणसाहेबांना आपण विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं.
जान तमन्ना किधर जा रही हो जरा पास आओ आणि संग्राम कोसेवार
एकच मिनिटं वापरलं फक्त एकच मिनिटं ताब्यात असेल पुढे आधार एकच जे महिला मंडळ नाचणारे असतील त्यांनी स्टेजच्या समोर यायचं आहे. जे महिला मंडळ नाचणारे असतील त्यांनी स्टेजच्या समोर यायचं आहे आणि जेंट्स मंडळी स्टेजच्या राईटला जायचं आहे. शेवटचे फक्त डान्स 10 मिनिटं नृत्यनाच असणार आहे. जे महिला मंडळ नाचणारे असतील त्यांनी स्टेजच्या समोर यायचं आहे आणि जेंट्स मंडळी राईटला जायचं आहे. शेवटचे फक्त 10 मिनिटं नृत्यनाच असणार आहे. जेंट्स मंडळी स्टेजच्या राईटला जायचं आहे. लेडीज मंडळी जर नाचणार असतील स्टेजच्या समोर यायचं आहे. स्टार्ट करा.
या ठिकाणी व्यापारी असोसिएशनचे और उसकी पायल तो ऐसे बजती है कि जैसे झम झम झम